अशक्य ही शक्य करती स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बड़पाटी शीरे अतर्क अवधूत हेस स्मरण गामी अशक्य ही शक्य करती स्वामी किसे स्वामी पाय किसे न्यून काय वे भक्त प्रारब्ध गढ़वी ही माय आगे बिना कारणा ने चाला पर लोग ही ना पीती तयाला गाची बितोसी पहे पढ़ू दे जबड़ी उभी स्वामी शक्ती करू जगी जन्म मृत्यू असे खेल जनसा अको घाबरु तू असे बाल जनसा राहो इजागा तद्धे सहीत असाहो सिताविन तू स्वामी भक्त इतिन्द्रा दिला बोलतानि सहात अकोड मघु स्वामि देति लसात विभूति नमननामजानादितीर्थ स्वामी जया पञ्चप्राणामृतात् एतीर्थेयाट्टवीरे प्रचीति दासोडितया जया स्वामी गैतिहा अशक्य हि शक्य कर्तिल स्वामी अशक्य हि शक्य कर्तिल स्वामी निशंक हो निर्भय हो वनारे प्रचंड स्वामी बलकाशी अतर्क अवधूत हे गामी शक्य ही शक्य करतील स्वामी स्वामी पा कि काय वे भक्त प्रारब्ध गढ़वी मा आज्ञे विना काला तयाला वाची वितोसी भये पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा रा हो जागा श्रद्धे सहित असा हो सीतावी न तू स्वामी भक्त सिकिंदा दिला बोल त्यांनी चाहत अको डग मगू स्वामी देतील साथ विभूति नमन नाम जाना स्वामी सया पंच प्राणामृता तीर्थ गई आठ वीरे प्रचीति ना सोड़ी तया जया स्वामी के अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बड़ पाटी शीरे अतर के अवधूत हेस स्मरण गामी अशक्य ही शक्य करतीर स्वामी तिथे स्वामी पाय तिथे नून काय हे तो भक्त प्रारब्ध गढ़वी ही माय आगे बिना कारणा ने काला पर लोक ही ना बीती तयाला गाची बितोसी भय पड़ू दे जवळी उभि स्वामी शक्ति कळुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ ज्यांचा अको घाबरू तू असे बाळ त्यांचा राहो जागा तद्धे सहित असा हो सीतावी न तू स्वामी भक्त इतिंदा दिला बोल त्यांनी चाहत अको डग मगु स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्याना स्वामी तया पंच प्राणामृतावीरे प्रतीसोितया जया स्वामी, स्वामी।, स्वामी। निशंक हो निर्भयो हो वनारे प्रचंड स्वामी शीरे अतर्क अवधूत है स्मरण गामी अशक्य ही शक्य करतीर स्वामी जिसे स्वामी पाय जिसे न्यून काय वे भक्त प्रारब्ध गढ़वी ही माय आगे बिना कारणा ने चाला पर लोक ही तयाला गाची भी तो सी पहे पड़ू दे जबड़ी उभी स्वामी शक्ति पड़ू दे। जगी जन्म मृत्यु असे खेळ जासा अकोघा भरुतु असे बाल तंसा राहो इा तद्धे सहितसाहो सितावि स्वामि भक्त इन्द्रा दिला बोल बोली चकोड मघु स्वामि देति लसात् भूति नमननाम ध्यानादिर्त स्वामी सया पञ्चप्राणामृतात् एकीर्तिगेयाटवीरे प्रचीति ना सोडितया जया स्वामी गेति हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो वनारे प्रचंड स्वामी बर्पाटी शीरे अतर्क अवधूत है स्मरण गामी अशक्य ही शक्य करतीर स्वामी किसे स्वामी पाय किसे न्यून काय वे भक्त प्रारब्ध गढ़वी ही माय आगे बिना कारणा ने चाला पर लोक ही ना पीती तयाला गाची बितोसी भय पड़ू दे जवड़ी उभी स्वामी शक्ति कड़ू दे जगी जन्म मृत्यु असे खेळ ज्यांचा अपो घाबरू असे बाळ त्यांचा हरा होई जागा तद्धे सहित असा हो सीतावी न तू स्वामी भक्त सितिंदा दिला बोल त्यांनी चाहत अपो डग स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्याना दितीर्थ स्वामी सया पंच प्राणामृतात ऐ तूगेला कवीरे प्रतीति मासोडीत अजय स्वामी के इतिहास अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी वरपाटी शिरे अतर्क अवधुत हे स्परणी शक्य ही शक्य करतील स्वामी स्वामी पाये काय वे भक्त प्रारब्ध गढ़वी माय आगे विना ही ना परलोकहीना तयाला उगासी पे पड़ू दे उभी स्वामी शक्ति पड़ू दे जन्म मृत्यु असे केळ ज्यांचा अपो गा गुरु तू असे बाळ त्यांचा राहो ई जागा तद्धे सहित असा हो सीतावी न तू स्वामी भक्त इतिंदा दिला बोल त्यांनी चाहत अपो डग स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्याना स्वामी चया पंच प्राणामृतात ना जया स्वामी अशक्य ही शक्य अशक्य ही शक्य शक्य स्वामी स्वामी निशंक हो निर्भय हो वनारे प्रचंड स्वामी बलकाठ शिरे अतर्क अवधुत हे स्मृणगा शक्य ही शक्य करतील स्वामी स्वामी न्यून काय वे भक्त प्रारब्ध गढ़वी ही मा आगे विना कार नेता परलोकहीना तयाला पे दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा अको घाबरू तू असे बाळ त्यांचा राहो ई जागा तद्धे सहित असा हो सीतावी न तू स्वामी भक्त इतिंदा दिला बोल त्यांनी चाहत अको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्याना दिर्थ स्वामी सया पंच प्राणामृता तो प्रचीति ना सोडितया जया स्वामी के सिहासी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बड़पाटी शीरे अतर्क अवधूत है स्मरण गामी अशक्य ही शक्य करतीर स्वामी किसे स्वामी पाय किसे न्यून काय वे भक्त प्रारब्ध गढ़वी ही माय आगे बिना कारणा ने चाला पर लोक ही ना पीती तयाला गाची बितोसी भय पड़ू दे जबड़ी उभी स्वामी शक्ति करू दे जगी जन्म मृत्यु असे खेळ ज्यांचा अपो गा तू असे बाळ त्यांचा हरा होई जागा तद्धे सहित असा हो सीतावी न स्वामी भक्त इतिंदा दिला बोल त्यांनी चाहत अपो डग स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्याना दिर्थ स्वामी चया पंच प्राणामृतात एकिनस्तगैया कवিরেプチপি দাসোডিটায় জয়স্বামী গেতিহাসি অশক্ত হিศัก্য করটিল স্বামী অশক্ত হিศัก্য করটিল স্বামী নিসংক হো নির্বয় হো বনারে প্রচন্ড স্বামী বরপাটি শীরে अतर्क अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतीर स्वामी इसे स्वामी पाय तिथे न्यून काय वे भक्त प्रारब्ध गढ़वी ही माय आगे विना कारणा ने चाला पर लोक ही ना पीती तयाला गाची वितोसी भय पड़ू दे जवड़ी उभी स्वामी शक्ति कड़ू दे सगी जन्म मृत्यु असेळ जासा अपोघा गरुतु असे बाल तन्सा राहो जागा तद्धे सहितसाहो भक्त। इतिंदा दिला बोल अपो डग मगु स्वामि नमन नाम नमननाम ध्यानादिर्त स्वामी सया पञ्चप्राणामृतात्

अशक्य ही शक्य कर्तीर स्वामी इथे स्वामी पाय तिथे न्यूनताय वे फक्त प्रारब्ध गडवी हि माय आगे विना कारणाने त्याला परलोक हि ना भीती तयाला उगाची भीतोसी भये पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ अपोघा भुरुतु असे बाळ त्यांचा राहो इजागा तद्धे सहित असा हो सीतावी न तू स्वामी भक्त इतिंदा दिला बोल त्यांनी चाहत अपो डग मगु स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्याना दितीर्थ स्वामी सया पंच

अशक्य हि शक्य, शक्य कर्तीर स्वामी इथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय वे फक्त प्रारब्ध गडवी हि माय आगे विना कारणाने त्याला परलोक हि ना, पर ना भीती तयाला गाची भीतोसी पहे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा अपोघा भरुतु राहो इा तदे सहित स्वामी भक्त दिला अकोड मगु स्वामि देति लूति नमननाम ध्यानादिर्त स्वामी सया पञ्चप्राणामृतात् एतीर्ति गैवीरे प्रचिति दासोढितया जया स्वामी गैति हाति अशक्य हि शक्य कर्ति स्वामी